हाय परी, गुड मॉर्निंग. बाबू स्वागत, गुड मॉर्निंग. कुठे चालले? बाहेर म्हणजे खय चाललास? हॉटेलला आहे. मंडळी गुड मॉर्निंग. बघा स्वागत पण इलो आणि मोठा अजून तयार होता. आम्ही चाललो आता वेकेशन पिरियड. बाबूच्या आमच्या स्वागतच्या आग्रहा खातीर आम्ही चाललो खय माहिती आहे, शौर्य वाडा. यो बाबू युट्यूबर आहे ना, तो बाबू युट्यूबवर बघत असता. तर आम्ही चाललो. तर चला तुमका दाखवतो प्रवास पर. आणि गणपती बाप्पा मंगल मूर्ती, श्री स्वामी समर्थ महाराज की जय भवानी. अरे वा मंडळी, आता आम्ही एक्सप्रेसला येलो. मंडळी आता आम्ही एक्सप्रेसला असाव. तर आता तुमका तो नवीन रोड जो चालू झालो मिसिंग लिंक, माझी तिसरी खेप हा तशी म्हटलं असतं. या महिन्यातली, मे महिन्यातली. दोन वेळा मी कामासाठी निपाणीत गेलोय. आताच म्हणजे काल 2 दिवसापूर्वी जाऊन येलोय पुन्हा एकदा सेकंड टाइम. आणि आता ह्यो तिसऱ्यांदा पुन्हा चाललंय. तर आता पहिल्यांदा जेव्हा गेले ते व्हिडिओ कॉल करून मुलांना दाखवलेलं आहे. आता माझ्याबरोबर सगळी फॅमिली आहे. आम्ही चाललो तुमका मगाशी म्हटलं होत. ते बघा आता परी आणि बाबूकडे बघा मांडीत बसलो. आता मिसिंग कम कनेक्टिंग म्हणजे नाव बदलल्याने या. तर आता तो चालू होतो बघा. तुमका आता दाखवतो या व्हिडिओत बघा. तो लेफ्ट साइडने जाता ना, डाव्या साइडने तो जुना रोड आहे. तर आपण तो लोणावळा खंडाळा घाट चुकता. म्हणजे लोणावळा आणि खंडाळा घाट चुकवण्यासाठी ह्यो रोड बनवलेलो आहे. तर खर्च तर जास्तच आहे, 6,700 करोड काहीतरी समथिंग अमाऊंट आहे माझ्या अंदाजाने. आणि किलोमीटर जर म्हटलास तर मी काउंट केलंय जेव्हा 2 वेळा गेलोय. तर ह्या साईडने 13 किलोमीटर आहे आणि तिकडून बहुतेक 2 किलोमीटर येताना कमी आहे असं माझा अंदाज आहे. पुन्हा आज मी कन्फर्म करतोय. आता जस्ट हे बघा, आता आहे ना चालू होतो बोगदो पहिलो छोटो आहे जाताना, म्हणजे सेम येताना तो छोटो आहे हे आलो बाजूचो. आणि जो सेकंड बोगदो लागता तो लमसमा म्हणजे 9 किलोमीटर आहे, 8-9 किलोमीटर असा. आणि मध्ये जरा हँगिंग हा बघण्यासारखा मंडळी. तर आता देवश्री आमचा खुश होताला. आता गाडी उभी करू शकता. हे बघा कनेक्टिंग लिंक टनेल मध्ये आपले स्वागत आहे. वेलकम टू कनेक्टिंग लिंक टनल. 80 स्पीड ठेवतो कंट्रोल मध्ये. चला एन्जॉय करा. दिवस चालू आहे म्हणून दिवस रात्रीचा लय भारी वाटतं. आणि हे जे खाचे ठेवलेले आहेत मध्ये, हे बघा हे युटर्न दाखवलेले आहेत. म्हणजे ते युटर्न साठी नाही आहेत, एकदम इमर्जन्सी असतात तर त्याच्यासाठी आहेत. एक्झिट 1 किलोमीटर म्हणजे हो जास्त नाही, 2-2.5 किलोमीटरचाच बोगदो. आता ह्यो पहिलो बोगदो संपता ह्यो बघा. आणि आता ह्या बघा बघण्यासारखा दोन्ही साईडला दाखवते. आणि डोंगर बघा मागे कसा. आणि तिकडे देव तो धबधबा पावसात बघा. पावसात लय मजा येते. रात्रीचं भारीच वाटता. बाय म्हणता रात्रीचं मस्त वाटतला. माझा झाला बघून. आता खरी मजा पावसात म्हणजे असं वातावरण बघा मस्त दिसतला पावसात. आणि ह्यो बोगदो यांचा काय ना काय चालूच असता. ठीक आहे चालन दे. ह्यो बोगदो मोठा वरचं डोंगर बघ कसं निसर्गाने बनवलेलं. आता इथे 100 दिलेनी म्हणजे मधल्या पॅसेज मध्ये. आणि पुन्हा हा 80 जो स्पीड होय. हे बघा आता. हा मंडळी बाय बोलता. या बघा काय भाय
बाय काय झाला? संपला आता. टनल संपलो. या बघा डोंगरचं फिनिशिंग बघा मस्त केल्याने. इथं एक लेवल भेटली. तो जुनं रोडवर नाही लो. चला आता पुढे भेटूया. पण तो मॅप बघितला आता निळा कमी झाला, निळा ट्रॅकिंग. तर आता आम्ही पोहोचलो ऑलमोस्ट. इकडे काहीतरी हा शौर्य, हा आहे बघ शौर्य प्युअर व्हेज, लेफ्ट साइडला पोहोचलो आतमध्ये गो. एक्सक्लुसिव्ह बँकेट हॉल आहे, तो हॉल आहे. पण मंडळी बहुतेक तो हॉल हा. आणि हांडे हे बघा, हांड्यांचाच सगळा तो विकास हांडेचा ना, त्यांचाच वाटतंय. आपण लॉन आणि आपल्या आता पेट्रोल पंपला सीएनजी आहे काय बघूनच जाऊया. आता तो लॉन आहे ना त्यांचा शौर्य एक्सक्लुसिव्ह रूम अँड बँक्वेट हॉलच्या नंतर युटर्न लगेच घेतल्यानंतर यो बघा शौर्य वाडा बेद गावाकडचा. गाडे बघा किती लागली होती आणि वेटिंग बापरे. चालत आमका बघूया आता कधी जेवक भेटता. बाबू आमचं खुश, बाबूक दाखव गो. बाबूचा आमचा बाबा. हे बघ बैल बघ हे लावू शकतो आपण गाडी. हाय पण हा कोपऱ्यात जागा जरा पण कट्टू दारू पिण्यास पिऊन येण्यास सक्त मनाई आहे या बरा. आणि इकडे जरा लावूया सध्या. जाताना बघूया कशी आहे. हा रोड बाहेर जवळच आहे ना, म्हणजे अशी काढली की गेला. चला बापरे हे बघा धावं दिलं बाबू माझ्याकडे. बाबू खुश तर आम्ही खुश. तर मंडळी आम्ही पोहोचलो आता. हा हे बैल बघा, बैलावर फोटो काढून घेऊ नंतर. तर मंडळी आम्ही आता भाईंदरवरून 4.5 तास लागले. 4.5 तास नंतर आम्ही इकडे पोहोचलो. 4 नाही गोपरी जास्त लागले, 4.5. ही बैलगाडी बघा, तर अट्रॅक्शन मस्त. देवश्री बोल मॅडमशी इकडे वगैरे, तर नंतर दाखवते तुमका. चला सगळे जरा मॅडमशी बोलते. सिटिंग बिटिंग कशी आहे ती बघूया. मंडळी आता इकडे चौकशी केलं मॅडमकडे. मॅडमने सांगितले की खाई पण बसू शकतास, वरती पण जागा आणि इकडे खाली पण आहे. आणि तो ह्यो जो सेक्शन आहे इकडे, ह्या साईडचा सेक्शन संध्याकाळी चालू होता. इकडे आतमध्ये जात नाही आम्ही, तर मस्त वाडो बांधलेली आहे बघा. तर तुमका आम्ही बाबू बोललो वरतीच बसूया. तर तोपर्यंत इकडे खालचं सेक्शन दाखवते तुमका. इकडे काउंटर आहे हे बघा, विकास साहेबांचा फोटो लावलेलो, विकास हांडे. आणि अशी मंडळी बसलेली आहेत. इकडे पण जागा ते म्हणत होते इकडे बसा म्हणून, पण आता बाबू म्हणता वरती जाऊया. तर चला वरती जातो आता. मंडळी हे बघा इकडे स्टेप आहेत. आणि या खाली पण बड्डे असा इव्हेंटसाठी जागा आहे. अरे ते हे आहे, ते चिमण्या आहेत त्या. इकडे इव्हेंट करूसाठी जागा आहे बघा, बड्डे वगैरे. ते इथे पण चालेल, गरम कुठे होते. तर हा वरचो भाग बघा, वरचा सेक्शन. मंडळीशी बसलेली आहे. वॉशरूमला जाऊन ना, ते तिकडे वॉशरूम आहे. आणि ह्या वरना कौलारू दिसतं. आता संध्याकाळी ओपन होता, तर तुमका मगाशी दाखवले खालती. तशी मंडळी बसली आहे. तर चला आता आम्ही बघतो मेनू. जरा फ्रेश होतो, वॉशरूमला जातो आणि नंतर मग तुमका जेवण दाखवतो. हे बघा आता बसले होय. मेनू कार्ड उघडल्याने बघा, विकास हांड्यांचा फोटो आहे. लोक काही गेलो हे बघा. सेलिब्रिटी त्यांची काही सेलिब्रिटी पण इकडे येऊन गेले, त्यांचे फोटो. आता आम्ही पण सेलिब्रिटीज आहोत. चला काय ऑर्डर देतात बघूया. मंडळ हे बघा, आता तंदुरी स्टार्टर मागवला. तंदुरी आहे पर्यंत खाऊ पण सुरुवात केला. काही यूट्यूबर ते पैसे काय म्हणतात ना, ॲडव्हर्टाईज करतो हॉटेलला, खाता आणि पैसे घेतात बहुतेक.
आम्ही 200 किलोमीटर लांब गेलो स्वतःच्या म्हणजे यांची मुलांची हौस पूर्ण करून मी एवढं लांब घेऊन गेलो आमच्या मागेच नाही अजून काहीतरी सांगितलं ना पनीरमध्ये सांगितले ना तर पनीर येताला आणि अर्चनाची बाईची आता चिकन थाळी येतली आहे स्पेशल असा व्हिडिओ बघत राहू. हे बघा परी बघा कसा तोडता तुटत नाही परी बाबून सुरुवात केला ना बाबू खुश ना बाबू खुश. मंडळी बघा स्पेशल चिकन थाळी येईल त्याच्यामध्ये आता राईस नंतर येतो परीदाकडे चालू झालं. बाकीच्या युट्यूबवर आल्यांचं स्पीड जास्त असतं आमची चिंगडी बघा आरामात ह्याकडे बघा देवश्रीचं चालू आहे पनीर बंजारा. मंडळी आता मी खाऊ घेतलं आहे मी आपलं व्हेजिटेरियन आहे तुमका माहीतच आहे आणि रियालिटी चेक म्हटलंच तर आता सध्याची कंडिशन परिस्थिती तुमका आम्ही हळूहळू व्हिडिओ बनवूक भेटले तर आम्ही नक्कीच सांगू कारण आमच्या रील्सला आम्ही जेव्हा रील्स टाकतो तेव्हा कधी कधी कमेंट्स असे असतात ब्लॉग काय येत नाही म्हणून असे कमेंट्स असतात तर आमका वेळ पण नसता आणि सध्या हेल्थ इश्यू पण आहेत आणि काही माणसांचे आयुष्यात इश्यू पण आहेत ते तुमका हळूहळू आम्ही व्हिडिओ जर बनवूक भेटले तर नक्कीच सांगू. तर चला आता मी खाऊक सुरुवात करतो. मंडळी ह्यो राईस बघा पद्धत सांगतो राईसची हे बघा आणि इकडे आता आम्ही ही बिर्याणी मागितली ना व्हेज बिर्याणी आमचे तुम्ही बघतच असाल चॅनलला इकडे बाय हसता हिला काय थोडीशी माझी दाढ दुखतात त्याच्यामुळे मी शॉर्टकट घेतलं. बाय जेवतो संध्याकाळी पण आरामात तिखटा म्हणतात गुलाबजामुन बघा आणि अंडा परोठा जरासं मंडळी ही बिर्याणी थोडी टेस्टी आहे बाय आपल्या देवश्रीक आवडली आणि माझी तर दाढच दुखतं त्यामुळे आता हळूहळूच खातो. बायन थाळी ऑलमोस्ट संपवल्या तिखटा करतात तर आपला परीमधलाच काय ना काय घेतात. आता मेनू अजून तसे काही व्हरायटी जास्त नाही आहेत आणि जे आम्ही विचारलं होते नाही आहेत त्यांच्याकडे त्याच्या हिशोबाने त्यांना सजेस्ट केलं आणि ते आम्ही मागवलं. याची काय ती मटन बिर्याणी आहे आणि चिकन बिर्याणी आहे जोर दिला होता व्हेज बिर्याणी दिल्या. सुरुवातीक आमच्या अर्चनाक आणि देऊक सूप हवा होता सूप मंडळी अशी बसली आहे आता कमी झाली तर काय बोलवतो मी तर तुमचा जास्त सांगत होतं तू मध्ये गेलो सूप पण नाही मिळाला त्याच्यानंतर मला वाटतं अजून काय मागितलं आपण भाजीमध्ये काहीतरी नाही मिळाला फ्राईड राईस तर नाही तो झाला काय आलं अजून काय विषय झालं स्टार्टरमध्ये पण जास्त व्हरायटी नव्हती होय ना तर जा लिहिलेला आता बऱ्यापैकी म्हणजे कमीच मेनू कमीच आहे असं पण आणि त्याच्यातलं पण अर्धो नाही आहे तर तरी पण ठीक आहे ना का त्यांचा रेशिओ किंवा पॉईंट द्यायचे नाही आहेत. आम्ही आता लांब गेलो म्हणून तुमका सांगतो जे आता आम्ही खाला होता या आता व्हेज आपली चिकन स्पेशल थाळी आहे त्याच्यानंतर बिर्याणीच्या अगोदर स्टार्टर मागितलेला पनीरचा होता विषय आणि एक होता आणि काय होता हां तंदुरी होती तंदुरी मागितलेली पनीर होता आणि चिकन थाळी आणि बिर्याणी बस. आणि आमची काही ही चिंगळा काही जास्त खात नाही होय तो आपलं एक पीस खाऊन तो का पळालो पण परीन आपल्या चिकन तंदुरी पण खाल्या आणि पनीर पण खाल्या आणि आता मावशीबरोबर अंडा खाल्या आणि आता गुलाब येऊन खाता आहे बघा. आणि एका बटर चिकन हवा होता पण ते बटर चिकन मिळालं नाही तर असं सगळं आता आहे ना. आता आम्ही जेवण झालं की निघतो हे बघा कसं आता जेवण झालं बागडतो खेळतो. चला आता जाऊया ना आईस्क्रीम येता हाय अच्छा आईस्क्रीम मागवले नाही मंडळी विसरले
आईस्क्रीम आणि मी लाईम सोडो मागितलं आहे. त्याच्यानंतर मग आम्ही बिल देणार आणि बघूया आता मुंबईच्या दिशेने निघणार. हे बघा परी काय बोलता बघा आता. परी काय बोललं? यांचं हॉटेलला काय म्हणता? अरे परी आमचा लेट करंटा. बाबू माहिती सगळा. बाबू तर घेऊन येलो आमचा अवतार झाला. या बघा या आता आईस्क्रीम इला बाबूचा. आणि मंडळी मी म्हटले नसेल आम्ही खय इला होते. आम्ही ॲक्च्युली पुण्यात गेलो. पुण्यात कात्रज रोडला उर्ली कंचनच्या अगोदर ह्या. आणि या परीन बघा आता काय घेतलं चॉकलेट आईस्क्रीम. जरा सर्विस डिलीच आहे बघा. आता काय पुन्हा मी ताच म्हणेन की कोणाचं नाव खराब करूचं नाही आपण. पण हे बघा मी किती वेळा त्यांना आले एकच चमचे देऊ त्यांना ग्लासा देऊ वेळ गेलो. प्लस आता इकडे उचलूक बघा आळसच म्हणजे ते फिरतं धकडे तिकडे ते बघा. आणि ह्या सॉरी बाबू म्हणताय बघा. आणि ह्यो लाईम सोडो मिक्समध्ये मागवलं आहे मी. माझी तब्येत थोडी खराब होता त्या हिशोबाने जर आता त्या हिशोबाने मागवलं आहे. अजून एक मागितलं नाही या देवस्थेसाठी. हे इकडे कुठे चालला? ते पुण्यावरून आतमध्ये आहे तर तुमका दाखवतोय पुन्हा आणि सांगतोय एक्झॅक्ट खय. आता खेड शिवापूर साईडला पण एक पण तिकडे न जाता आम्ही इकडे गेलो आहे. आणि उर्ली कांचन करून उर्ली कांचन म्हणून एक पुढे पण तर तिथे बहुतेक मी तिकडेच जाणार होतो आहे. त्याच्या अगोदर ह्या एक होता. असे त्यांच्या 11 का 12 ब्रँच आहेत. 11 का 12 ब्रँच आहेत तुम्ही बघितलंच असाल. आता ह्या फ्रेश होऊन येला बाहेर बाय ओके व्यवस्थित. बाईक जड झाला ते मंडळींचं सांगितलं जरा सर्व्हिस दिली आहे. या उचलतच नाहीत आणि देताना चमचे वगैरे ग्लासाला लेट दिल्याने आणि टेबलवर लक्ष नाही. असो थोडक्यात चालायचा. जास्त असला की असा थोडक्यात असा मॅनेज करू शकतो. हां खाली पण पुन्हा अजून एक दुसरं कंपार्टमेंट संध्याकाळी चालू आहेत. त्याच्यामुळे गडबड होत असतात. आणि आमची पण आता उद्या ऑर्डर आहे. आमका आता लवकर निघा गोया आणि आम्ही जाऊन मग रात्री पोचतला होता. चला बिल येईल आता. बिल बाहेर बघता आम्ही बिल वगैरे देणार. आम्ही काय फुकट नाही घेणार. फुकट आम्ही काय यूट्यूब त्यांची ॲडव्हर्टाईज करू की लावून नाही किंवा आमची पण नाही. माका मगाचपासून डाऊट आहे ती बाई कोण उभी आहे. तर बाई कोण नाही आधी स्टॅच्यू आहे स्टॅच्यू होय ना. देवश्री हस्ताकडे. हा ही बघा ही बाई उभी आहे. बाबू काय करता? हा बघ बाबू फटको नको मारू. बाईक राग येत वरनं असं दिसतं. रात्रीचं लाईटिंग चमकत असतात. का सांगितलं नसेल तर आता सांगतोय किंवा सांगितलं असेल तर पुन्हा आहे का ह्या सोलापूर रोडला बैलगाडीमध्ये ह्या कात्रज रोडवरून ना कात्रजसाठी लेफ्ट मारलास आपला बेंगलोर रोडवरून बेंगलोर हायवेवरून तर बेंगलोर हायवेवरून जर कात्रजसाठी लेफ्ट मारलास की त्या सोलापूर रोडला 13 किलोमीटर अंतरावरती म्हणतं. हां रिअरमध्ये म्हणते तर तेच म्हणत आहे 13 किलोमीटरवरती शौर्यवाडा जो यो हा ना यो 13 किलोमीटरवरती आहे. तर आपले त्यांचं नाव त्या साईडला लॉन आहे. लॉन तिकडे बँक्वेट आहे. तो बघा कडनं दिसता का माहीत नाही तिथं अंडे बँक्वेट. तर तिकडे तर त्या साईड मंडळी. तर मी म्हणत होतं हे गाववाले आहेत त्यांचे अंडेचंच. तर त्यांच्याकडून माहिती भेटली की ते फिरतीवर असतं. तर जास्त करून ते म्हणजे असे 10-12 ब्रांचेस आहेत. ते त्याच्यामध्ये कधी हकडे कधी तकडे असे असतात. जर भेटले असते तर यूट्यूबर मी पण यूट्यूबर ते पण यूट्यूबर आमची भेट झाली असती. तर चला या अर्चना आता थकला कडे जेवण थकला तर आता आम्ही निघतो. बैलगाडीत बसतं बाबू म्हणता बैलगाडीत बसतं. जा बाबा आम्ही लहानपणी सगळा गेलो.
बैलगाडी चालवला पण आम्ही. मग मी फोटो वगैरे काढून घे, नंतर मग म्हणशील फोटो काढूचे राहिले. हा याला घेतलं तिकडे मागे जा ना, मागे जा मागे जा. हे बसू नको का, हे just फोटो करून घे. फोटो काढ, मग ते जाऊन घे. घे त्यांना.